घुरणारी व्यक्ती बघितली की किती शांत झोपलीये अशी सहज प्रतिक्रिया येते. मात्र ही शांत झोप नसून ती केवळ झोप असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. हे घुरणं आरोग्याला घातक आहे. झोपेत घुरत असताना घुरणाऱ्या व्यक्तीचे कंठ बंद होऊन शरीराला ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे घुरणाऱ्या व्यक्तीला डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि हार्ट अटॅक यासारखे आजार जडू शकतात. घोरणं आणि त्याच्या संबंधित असलेला स्लीप ॲपनिया हा जो विकार आहे हा महाभयंकर विकार आहे. याच्यामध्ये घोरता घोरता कधी लोकांचा गळा बंद होतो. त्याच्यामुळे तुमचा प्राणवायू अडकल्यामुळे, ऑक्सिजन कमी झाल्यामुळे तुमच्या हृदयावरती त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. तुम्हाला जर झोपेत घुरण्याची सवय असेल तर वेळीच तज्ञ डॉक्टरांकडे जाऊन उपचार घेणं गरजेचं असल्याचं मत डॉक्टरांनी व्यक्त केलंय. बदलत्या जीवनशैलीमुळे आज घुरण्याचं प्रमाण वाढतंय. Because of sleeping less or snoring or other insomnia or anything, we get lot of diseases, especially heart attacks or blood pressure, diabetes, obesity हे सर्व आम्हाला येतं. घोरणं हे खूपच घातक आहे. बहुतेक लोकांना वाटत असेल घोरणं म्हणजे ती व्यक्ती शांत झोपलेली आहे. पण घोरणं का होतं हे बहुतेक 99% लोकांना माहीत नसेल असं मला वाटतं. प्रत्येक मनुष्य आपल्या आयुष्याचा 1/3 भाग झोपेत घालवतो. अशातच बदललेल्या जीवनशैलीमुळे गेल्या 4 दशकात निद्रानाशाचं प्रमाण वाढलंय. पुरेशा झोपेअभावी अनेकांना शारीरिक व्याधी चढल्या आहेत. रात्री उशिरापर्यंत अभ्यास करून सकाळी लवकर शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांची पुरेशी झोप होत नाही. त्याचेही दुष्परिणाम आता समोर आलेत. निद्रानाश, अपुरी झोप हे अनेक रोगांना आमंत्रण देत असून त्यावर वेळीच उपाय करण्याची आवश्यकता आहे. कपिल राऊत, झी मीडिया, ठाणे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.